मोहन खूप दिवसांपासून नवीन घराच्या शोधात होता, कारण त्याची बदली नाशिकहून मेरठला झाली होती. त्याला त्याच्याच कंपनीतल्या मित्राने एक बंगला सुचवला. बंगला खूप मोठा, अवाढव्य, पुढे पूर्ण गार्डन असा 1 करोडचा बंगला फक्त 25 लाखात मिळत होता. तो बंगला पाहताच क्षणी मोहनला खूप आवडला. तसे त्याने त्याच्या बायकोला म्हणजे रागिणीला सांगितले. रागिणी ही ऐकून खूप खुश झाली होती आणि आपल्या मुलांना म्हणजे ईशा आणि वैभवलाही सांगते. मुलंही खूप खुश होतात. सगळे मिळून सामानाची पॅकिंग करून ठेवतात. मोहन डील पक्की करून लगेच नाशिकला जातो, कारण दुसऱ्या दिवशी त्याला लगेच कामावर बोलावले असते. तोपर्यंत त्याच्या बायकोने सामान पॅक करून ठेवलेले होते. ते सगळे मेरठला जायला निघतात. दुपारपर्यंत ते बंगल्यावर पोहोचतात. बंगला खूप सुंदर आणि अवाढव्य असतो. पुढे बाग बगीचे, सुंदर फुलांनी नटलेली बाग पाहून सगळेजण भारावून जातात. पण बंगल्याच्या पलीकडे थोडेसे पुढे लागूनच स्मशानभूमी असते. त्यामुळे त्याच्या बायकोच्या मनात कुठेतरी पाल चुकचुकत होती, पण ती त्याच्याकडे लक्ष देत नाही. प्रथम सगळं घर साफसफाई करून सगळे सामान नीटनेटके लावून घेतात. तोपर्यंत त्यांना संध्याकाळचे 7 वाजलेले असतात ते समजतसुद्धा नाही. त्यामुळे ते आज बाहेर जेवायला जायचं प्लॅनिंग करतात. सगळेजण आवरून बाहेर जाण्यासाठी निघतात. बाहेर त्यांना एक म्हातारा माणूस थांबलेला दिसतो. तो त्यांना बघून म्हणतो, खूप मोठी चूक केली तिथे येऊन. माघारी जा, नाहीतर अनर्थ होईल. सगळेजण खूप घाबरतात. मोहन मात्र याकडे अजिबात लक्ष देत नाही. त्याचा अजिबात यावर विश्वास नसतो. जेवण करून 11 वाजता सगळे घरी येतात. घरासमोर ईशाला एक मेलेल्या माणसासमोर खूप सारी माणसं पांढऱ्या कपड्यांमध्ये बसलेली दिसतात. ती जोरात ओरडते, आई ते बघ काय आहे. आई बोलते, काही नाही बाळा, तुला भास होतोय, तिथे काही नाही. आता मात्र सगळ्यांची पायाखालची जमीन सरकते. मोहन पण आता हे विचित्र प्रकार बघून टेन्शनमध्ये असतो. त्याला आता कळते की हा 1 करोडचा बंगला फक्त 25 लाखात का विकला गेलाय. संध्याकाळी सगळेजण झोपलेले असतात. रात्री 2च्या सुमारास ईशाला मानेपाशी काहीतरी वळवळ होते आणि तिला जाग येते. ती बघते तर एक तुटलेला हात तिची मान दाबण्याचा प्रयत्न करत होता. ती सोडवण्याचा खूप प्रयत्न करते. ती खूप घाबरते, जोरात किंचाळते. सगळ्यांना जाग येते, पण तिथे आता तो हात नसतो. तिला आई पाणी पिण्यासाठी देते. ती शांत झालेली असते, पण अजून ती त्याच विचारात असते. सकाळी सगळ्यांना 9 वाजता जाग येते. मोहन आवरून ऑफिसला निघून गेलेला असतो, पण तो ऑफिसमध्येही त्याच विचारात असतो. या बंगल्याच्या बाहेर कसं पडायचं याचाच विचार तो करत असतो. ईशा खूप घाबरट असते, म्हणून मात्र तिला सारखेच भास होत असतात. कोणीतरी तिच्याबरोबर सारखं असण्याचा भास तिला होत असतो. एक दिवस वैभव आणि ईशा अभ्यास करत बसलेले असतात. अचानक ईशाचं लक्ष खिडकीत जातं. तिला कोणीतरी डोकावून पाहत असते. ती बाहेर जाऊन पाहते तर कोणीच नसतं. ती खूप घाबरते. कोण असेल खिडकीत या विचाराने ती खूप घाबरते. असे दिवसामागून दिवस जात असतात. रोज काही ना काही त्यांच्याबरोबर घटना घडत असतात. एक दिवस वैभव बॉलबरोबर खेळत होता. तो बॉल खेळता खेळता खूप लांब म्हणजे स्मशानात जाऊन पडतो. तो बॉल घेऊन येतो, पण तेव्हा खूप रात्र झालेली असते. सगळेजण गप्पा गोष्टी करत असतात, पण वैभव मात्र झोपाळ्यात बसून राहिलेला असतो आणि एकसारखं तो पाहत असतो. सगळेजण जेवणासाठी उठतात. आई त्याला हाक देते, वैभव जेवायला ये. मी जेवलोय असं ओरडून तिला सांगतो. आई त्याची दचकतेच. आज जेवायला नॉनव्हेज केलेली असते, पण आई बघते तर सगळा स्वयंपाक संपलेला असतो. आईला धक्काच बसतो. ते पाहून मोहनलाही आश्चर्य वाटते. वैभवचे हावभाव सगळे बदललेले असतात. मधूनच हसत असतो तर मधूनच रडत असतो. त्याचे आईबाबाही आता काळजीत असतात. त्या रात्री सगळेजण झोपलेले होते. वैभवला रात्री जाग येते आणि तो ईशाचा गळा दाबून मारण्याचा प्रयत्न करत असतो. तिला हातपायही हलवता येत नसतात. ती खूप सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण हा काही सोडतच नसतो. त्याच्या अंगात खूप बळ आलेले असते. ईशा खूप जोरात ओरडते, आई, बाबा. दोघेही दचकून उठतात आणि बघतात तर वैभव ईशाच्या अंगावर बसून गळा दाबत असतो. ते धावत जातात आणि सोडवण्याचा प्रयत्न करतात, पण तो काही सुटत नसतो.
मोहन त्याला जोरात ढकलून देतो, तसा तो खाली बेशुद्ध होऊन पडतो. त्यांना मुलाचे असे वागणे बघून काळजी वाटायला लागलेली असते. दत्त जयंती असल्यामुळे सर्वजण दत्ताच्या पाया पडण्यासाठी मंदिरात जातात. जसे जसे मंदिर येते तसे तसे वैभव मागे मागे जाऊ लागतो. त्याला हाताला धरून नेण्याचा प्रयत्न करतात, पण सगळं व्यर्थ होतं. 4 माणसांना देखील तो ऐकत नव्हता. हा सगळं विचित्र प्रकार असल्याचा मोहनच्या आता लक्षात आलेलं असतं. मोहन आता दत्ताच्या मंदिरात जातो. तिथे तो एका पुजाऱ्याला सगळे घडलेल्या गोष्टी सांगतो. तेव्हा तो पुजारी म्हणतो, खूप मोठी चूक केलीस ते घर घेऊन, आणि त्याला त्या बंगल्याची कहाणी सांगण्यास सुरुवात करतो. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्या घरात एक नवरा बायको राहत असतात. घर सुखसमृद्धीने परिपूर्ण असते, पण त्यांना मूल होत नसते. नवरा बायकोचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. त्याची आई त्याला दुसरं लग्न करण्यासाठी आग्रह करत होती, पण तो काही केल्या तयार होत नव्हता. सासू सुनेला खूप त्रास देत असत. सारखी तिला अपशब्द वापरून अपमानित करत. एक दिवस घरात कोणी नसल्याचे बघून सासूने गॅस चालू करून ठेवला. त्या बाहेर निघून गेल्या. इकडे ती अंघोळ करून नुकतीच बाहेर आलेली आणि चहा करण्यासाठी गॅस पेटवते तसा स्फोट झाला आणि ती तिथेच जळून मेली. जेव्हा नवऱ्याला कळाले तेव्हा नवऱ्याने गळफास लावून घेतला आणि मुलगा मेलेला पाहून आई वेडी होऊन मरून गेली. अशा प्रकारे घर स्मशान झाले. पुजारी सांगत होते, तिथे कोणीही सुखाने राहिले नाही. अजूनही तिथे त्यांचे आत्मे फिरत असतात. पुजारी एक दत्ताचा धागा संपूर्ण कुटुंबाला बांधण्यासाठी देतात आणि मुलाला लिंबाच्या पानावर झोपवायचे. 2 दिवसांनी मी येतो असा ते पुजाऱ्याने सांगितलेले असते. त्या दिवशी मोहन घरी आला आणि सगळ्यांना हातात धागा बांधला आणि मुलालाही हाक दिली, पण मुलगा आला नाही. म्हणून सगळीकडे शोधाशोध चालू होते, पण हा कोठेच दिसत नव्हता. शेवटी तो स्मशानभूमीकडे पाहण्यासाठी जातो आणि समोरच ती फुटलेली कवटी, कच्चा मांस अधाशीपणे खात बसलेला असतो. त्याचा चेहरा खूपच विचित्र झालेला असतो. ते दृश्य पाहून मोहनची वाचा जाते. तो घरी खूप जोरात पळत येतो आणि घडलेला प्रकार बायकोला सांगतो. तिला पण धक्काच बसतो. संध्याकाळी वैभव घरात येऊन झोपलेला असतो. तो आला की त्याला झोपलेल्या अवस्थेत त्याला बांधून लिंबाच्या पाने पसरलेल्या गादीवर झोपवतात. त्यामुळे त्या आत्म्याची शक्ती कमी झालेली असते. 2 दिवसांनी पुजारी येतात. मुलगा झोपलेल्या ठिकाणी लक्ष्मण रेषा काढतात आणि दत्ताचा मंत्र जपायला सुरुवात करतात. तसा तो मुलगा खूप जोरात ओरडायला लागतो आणि म्हणतो, मी सोडणार नाही तुला, असा जोराने ओरडत असतो. पण पुजारी मात्र खूप जोराने मंत्र बोलत असतो. नंतर त्याला दत्ताच्या काठीने मारायला सुरुवात करतो. पुजारी ओरडतो, सोड या मुलाला, याने काय बिघडवलंय तुझं. अशा प्रकारे तो पुजारी दत्ताच्या काठीने खूप मारतो. वैभव आता शांत झालेला असतो. त्याच्या शरीरातून आत्मा निघून जातो. आत्मा निघून गेला की पुजारी त्याला दत्ताचा अंगारा आणि हातात दत्ताचा गोफ बांधतो. मोहन तिथून लगेच जाण्याचा निर्णय घेतो आणि अशा प्रकारे त्याची फॅमिली सुरक्षित ठिकाणी स्थायिक होते.